श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड। या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। खासदार नारायण राणे तसेच राज्याचे मंत्री नितेश राणे यांच्या विशेष शिफारसीनुसार राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी नुकतीच भाजपचे जिल्हा सरचिटणीस आणि देवगड शिरगावचे सुपुत्र संदीप साटम यांची मुख्यमंत्री बळीराजा शेत पाणंद रस्ते योजना अंतर्गत कणकवली विधानसभा मतदारसंघ सह अध्यक्ष या महत्त्वाच्या पदावर अधिकृत नियुक्ती करण्यात आली आहे। राज्यातील 91 विधानसभा मतदारसंघातील सह अध्यक्षांची घोषणा करण्यात आली, ज्यामध्ये संदीप साटम यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालाय। या निवडीनंतर संदीप साटम यांनी तातडीनं खासदार नारायण राणे आणि मंत्री नितेश राणे यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे आभार मानलेत, त्यांचे आशीर्वाद घेतलेत। संदीप साटम यांचे कणकवली विधानसभा मतदारसंघात संघटन कौशल्य, पक्षाप्रती असलेले योगदान आणि जिल्हा सरचिटणीस पदावरील त्यांची कामगिरी लक्षात घेऊन त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवण्यात आली आहे। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या महायुतीच्या सरकारने आत्ताच सरकारमधील मंत्री महसूल मंत्री सन्माननीय नामदार बावनकुळे साहेब यांनी मुख्यमंत्री पाणंद रस्ता योजना, बळीराज पाणंद रस्ता योजना ही जाहीर झाली होती। त्याच्यामध्ये मला सहअध्यक्ष म्हणून नेमणूक केली। खरं तर मी यासाठी ज्यांनी शिफारस केली ते या आमच्या भागाचे कोकणचे नेते सन्माननीय खासदार राणेसाहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांचे मनापासून आभार मानतो। यांच्या शिफारसीमुळे मला या बळीराज रस्ता पाणंद या योजनेमध्ये काम करण्याची संधी मिळालेली आहे। निश्चितच हे एक चांगलं काम शेतकऱ्यांसाठी या योजनेच्या माध्यमातून करता येईल आणि निश्चितच मी ह्या तळागाळातील जे काही शेतकरी बांधव आहेत त्यांचा जो वर्षानुवर्षाचा या रस्ता असेल, पाणंद असेल, याचा जो प्रलंबित प्रश्न आहे ते या सर्वांच्याच मार्गदर्शनाखाली, विशेषतः पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा जो कायमस्वरूपी प्रश्न आहे तो मार्गी लावण्यासाठी पुढील काळामध्ये निश्चितच प्रामाणिक प्रयत्न करेन, हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देतो।